हॅलो स्टुडंट्स, आज आपण अंडर रायटिंग या संकल्पनेवर चर्चा करणार आहोत. अंडर रायटिंग मराठीमध्ये याला हमी घेणे हा शब्द वापरला जातो. सो काय आहे ही कॅपिटल मार्केटमधील अंडर रायटिंगची संकल्पना त्याविषयी डिस्कशन करूया. So, underwriting is an agreement entered into before the shares are bought by the public that in the event of the public not taking up the whole of them, the underwriter will take an allotment of such part of the shares as the public has not applied for. संकल्पना समजून घ्या काय आहे अंडररायटिंगची. अंडररायटिंग हे काय आहे? एक प्रकारचं अग्रीमेंट आहे. काय असतं या अग्रीमेंटमध्ये? एंटर्ड इनटू बिफोर द शेअर्स आर बॉट बाय द पब्लिक. म्हणजे ज्यावेळेस इथं कंपनी शेअर्स इश्यू करते, ते शेअर इश्यू केल्यानंतर पब्लिक त्याला काय करत असते? खरेदी करत असते. बॉट बाय द पब्लिक. सो पब्लिकनं हे शेअर्स खरेदी करण्याच्या अगोदर हे अंडररायटिंगचं काय केलं जात असतं? बिफोर, हे अगोदर एक अग्रीमेंट केलं जात असतं. ओके. सो दॅट इन द इव्हेंट ऑफ पब्लिक, आता हे अग्रीमेंट केलं पब्लिकनं ते शेअर्स खरेदी करण्याच्या अगोदर एक प्रकारचं हे अग्रीमेंट आहे. यामध्ये काय असतं? दॅट इन द इव्हेंट ऑफ पब्लिक नॉट टेकिंग अप द होल ऑफ देम. सो आता अशी परिस्थिती आली, इव्हेंट तो क्षण काय? पब्लिक नॉट टेकिंग अप द होल ऑफ देम, म्हणजे पब्लिकनं जे शेअर्स इश्यू केले आहेत ते संपूर्ण शेअर्स नॉट टेकिंग अप, म्हणजे थोडक्यात काय? बॉट म्हणजे खरेदी केले नाहीत. तर अशा वेळी इव्हेंट, अशा वेळी काय केलं जातं? द अंडररायटर. अंडररायटर म्हणजे कोण? ज्यानं हे अग्रीमेंट केलेलं आहे अशी व्यक्ती, कंपनी बरोबर ज्यानं हे अग्रीमेंट केलं आहे अशी संस्था, व्यक्ती कोणी असेल ते अंडररायटर विल टेक अन अलॉटमेंट ऑफ सच पार्ट ऑफ द शेअर्स ॲज द पब्लिक हॅज नॉट अप्लाइड फॉर. मग काय केलं जातं? पब्लिकनं जे शेअर्स इथं खरेदी केलेले नाहीत ते सगळे शेअर्स हा अंडररायटर काय करत असतो? स्वतः तो खरेदी करत असतो. असं जे अग्रीमेंट आहे त्याला इथे काय म्हटलं जातं? अंडररायटिंग. आता पहा, सिंपल आहे. अंडररायटिंग मध्ये काय असणार आहे? हा एक करार आहे की ज्यामध्ये हा करार करणारी जी व्यक्ती असेल किंवा संस्था असेल किंवा कंपनी असेल काय करत असते? ज्यावेळेस इथे एखादी कंपनी शेअर्स इश्यू करते त्या कंपनी बरोबर हा करार केला जात असतो आणि शेअर्स इश्यू केल्यानंतर पब्लिकनं ते शेअर्स जर खरेदी केले नाहीत तर जो पार्ट खरेदी केलेला नाही तो पार्ट हा अंडररायटर स्वतः काय करत असतो? खरेदी करत असतो. असं जे अग्रीमेंट आहे त्याला इथे काय म्हटलं जातं? अंडररायटिंग असं म्हटलं जातं. थोडक्यात काय यामध्ये एक प्रकारची हमी दिलेली असते. ज्या कंपनीनं शेअर्स इश्यू केले आहेत त्या कंपनीला त्यांचे शेअर्स विकले जातील याची एक प्रकारची काय केलेली असते? हमी दिलेली असते. त्याला इथे काय म्हटलं जातं? अंडररायटिंग असं म्हटलं जात असतं. ओके. सो आता याचे काही जे टाइप्स आहेत त्याविषयी चर्चा करूया. पहा, पहिला आहे सिंडिकेट अंडररायटिंग. समजून घ्या हे सिंडिकेट अंडररायटिंग काय आहे. इज वन इन विच 2 or more agencies or underwriters jointly underwrite an issue of securities. म्हणजे दोन पेक्षा जास्त इथे काय असणार आहेत? अंडररायटर असणार आहेत. ओके. सच अन अरेंजमेंट इज एंटर्ड इनटू व्हेन द टोटल इश्यू इज बियॉन्ड द रिसोर्सेस ऑफ वन अंडररायटर और व्हेन ही डज नॉट वॉन्ट टू ब्लॉक अप लार्ज अमाउंट ऑफ फंड्स इन वन इश्यू. आता हे सिंडिकेट अंडररायटिंग कधी केलं जातं? ज्यावेळेस ज्यावेळेस एक अंडररायटर त्याचे जर रिसोर्सेस तो संपूर्ण इश्यू हँडल करण्या इतपत नसेल. आपण अंडररायटिंगचा अर्थ बघितलाय की जर पब्लिकनं ते शेअर्स खरेदी केले नाहीत तर ते अंडररायटरला खरेदी करावे लागतात. मग अशा वेळेला एका अंडररायटरचे जर तेवढे रिसोर्सेस नसतील, पब्लिकनं ते शेअर खरेदी केले नाहीत तर अशा वेळेला त्याला ते खरेदी करावे लागतील आणि त्याची जर तेवढी ऐपत नसेल, थोडक्यात आर्थिक स्थिती नसेल, तर मग अशा वेळेला काय केलं जात असते? 2 किंवा 2 पेक्षा जास्त अंडररायटर इथं एकत्र येत असतात. त्याला ते काय म्हटलं जातं? सिंडिकेट अंडररायटिंग. म्हणजे थोडक्यात काय? एक अंडररायटर मोठ्या प्रमाणावर एका इश्यूमध्ये अमाऊंट इथं गुंतवू इच्छित नसेल, ब्लॉकअप त्यामध्ये जर ब्लॉक करू इच्छित नसेल
तर अशा वेळेला 2-3 अंडररायटर इथं काय केले जातात, एकत्र आणले जात असतात. त्याला इथं काय म्हटलं जातं, सिंडिकेट अंडररायटिंग. देन सब अंडररायटिंग. ओके, is one in which underwriter gets a part of the issue further underwritten by another agency. सिंपल आहे. इथं काय केलं जातं, अंडररायटर गेट्स अ पार्ट ऑफ द इश्यू फर्दर अंडररायटन बाय अनदर एजन्सी. थोडक्यात काय, एक अंडररायटर त्याच्या अंतर्गत पुन्हा दुसऱ्या अंडररायटरला इथं काय करत असतो, अपॉइंट करत असतो. दिस इज डन टू डिफ्यूज द रिस्क इन्व्हॉल्व इन अंडररायटिंग. थोडक्यात काय का केलं जातं, जी रिस्क आहे या अंडररायटिंग मधली ती डिफ्यूज करण्यासाठी असं सब अंडररायटिंग केलं जात असते. म्हणजे एक अंडररायटर दुसऱ्या अंडररायटरला काय करत असतो, अपॉइंट करत असतो आपल्या अंडर. थोडक्यात फर्म अंडररायटिंग is one in which the underwriters apply for block of securities. Under it, the underwriters agrees to take up and pay off this block of securities as ordinary subscriber in addition to their commitment as underwriter. ओके, काय आहे हे फर्म अंडररायटिंग, एक प्रकारे इन विच अंडररायटर अप्लाय फॉर ब्लॉक ऑफ सिक्युरिटी. एका सिक्युरिटीचा एक विश्वासा जो ब्लॉक आहे, एक गठ्ठा, त्याच्यासाठी हा अंडररायटर काय करत असतो, हमी देत असतो. थोडक्यात काय तो एक ऍप्लिकेशन कंपनीकडे करत असतो. अंडर इट अंडररायटर अग्रीज टू टेक अप अँड पे फॉर धिस ब्लॉक. म्हणजे थोडक्यात काय, यामध्ये एका विश्वासच्या गठ्ठ्याचे जे शेअर्स आहेत, म्हणजे एक विश्वासा संख्येने जे शेअर्स आहेत ते शेअर्स तो काय करत असतो, इथं विक्री करण्याची यामध्ये इथं हमी देत असतो. त्याला ते काय म्हटलं जातं, फर्म अंडर रायटिंग असं म्हटलं जात असतं. ओके, सो आता रोल काय आहेत या अंडररायटरचे, भूमिका. सो प्रायमरी रोल ऑफ द अंडररायटर इज टू परचेस सिक्युरिटीज फ्रॉम द इश्युअर अँड रिसेल देम टू इन्व्हेस्टर. सिंपल आहे. पहिला रोल काय आहे की अंडररायटरनं शेअर्स जे आहेत ते परचेस करायचे आहेत. म्हणजे सिक्युरिटीज काय असतील त्या, फक्त शेअरच असेल असं नाही, डिबेंचर, बॉन्ड काही असू शकतं. तर त्या सिक्युरिटीज इथं पहिल्यांदा स्वतः खरेदी करायच्या आहेत आणि रिसेल देम टू इन्व्हेस्टर. आणि जे गुंतवणूकदार आहेत त्यांना त्या सिक्युरिटीज काय करायच्या असतात, विकायच्या असतात. देन underwriters act as intermediaries between issuer and investor, providing for an efficient of capital. म्हणजे हा एक मध्यस्थ म्हणून काम करतो. कोणाचा मध्यस्थ, एक प्रकारे जो इश्युअर आहे, म्हणजे कंपनी ज्यांच्या सिक्युरिटीज विकायच्या आहेत ती यंत्रणा, ती संस्था, इश्युअर्स अँड इन्व्हेस्टर्स यामधला तो एक मध्यस्थ म्हणून त्यानं काय करायचे असते, जी कामं आहेत, ऍक्ट, भूमिका बजावायची असते. प्रोव्हाइडिंग अँड इफिशियंट ऑफ कॅपिटल. आणि एक कॅपिटल जे आहे, इफिशियंट कॅपिटल प्रोव्हाइड करणं ही त्याची काय असते, जबाबदारी असते, हा त्याचा रोल असतो. द अंडररायटर टेक्स द रिस्क दॅट इट विल बी एबल टू रिसेल द सिक्युरिटीज ॲट अ प्रॉफिट. तो एक प्रकारे रिस्क घेत असतो. कोणती रिस्क असते, एबल टू रिसेल द सिक्युरिटी, स्वतः ते सिक्युरिटीज मग खरेदी करतो जर विकल्या गेल्या नाहीत तर, आणि त्याला पुन्हा ॲट प्रॉफिट, नफ्यानं विकण्याची तो काय करत असतो, रिस्क यामध्ये घेत असतो. ओके, देन द अंडररायटर इज द ऑर्गनायझेशन दॅट इज ऍक्च्युअली रिस्पॉन्सिबल फॉर द प्राइसिंग, सेलिंग अँड ऑर्गनायझिंग द इश्यू अँड इट मे ऑर मे नॉट प्रोव्हाइड ॲडिशनल सर्व्हिसेस. ओके, सो एक ऑर्गनायझेशन आहे, एक रिस्पॉन्सिबल असते कशासाठी, प्राइसिंग, सेलिंग अँड ऑर्गनायझिंग द इश्यू. म्हणजे कंपनीच्या वतीनं जे प्राइसिंग आहे त्या इश्यूचं किंवा त्याचं सेलिंग, त्याचं संपूर्ण संघटन करण्याचं काम हे अंडररायटर करत असतो. याच्या व्यतिरिक्त पण तो सेवा देऊ शकतो किंवा देऊ शकत पण नाही, ॲज पर रिक्वायरमेंट ऑफ द कंपनी. ओके, सच अन ऍक्टिव्हिटी हेल्प्स टू एनहान्स द गुडविल ऑफ द इश्युइंग कंपनी बाय पर्चेसिंग सिक्युरिटीज आयदर डायरेक्टली फ्रॉम द कंपनी और फ्रॉम द मार्केट. दे vouchsafe द फिनान्शियल साऊंडनेस ऑफ द कंपनी. म्हणजे थोडक्यात काय, एक जे गुडविल आहे इश्युइंग कंपनीचं, ते गुडविल मेंटेन करण्याचं काम हा अंडररायटर करत असतो. ओके, ठीक आहे. बाय अंडरटेकिंग टू टेक अप द होल इश्यू ऑर द रिमेनिंग शेअर्स नॉट सबस्क्राइब बाय पब्लिक, इट हेल्प्स अ कंपनी टू अंडरटेक प्रोजेक्ट इन्व्हेस्टमेंट्स विथ द ॲश्युरन्स ऑफ एड्युकेट कॅपिटल फंड्स. थोडक्यात काय, अंडररायटरमुळं तो इश्यू सक्सेस करून देत असतो. जर तो इश्यू सक्सेस झाला नाही तर स्वतः ते शेअर्स खरेदी करत असतो. त्यामुळे कंपनी एक जे ॲडिक्युएट कॅपिटल आहे ते उपलब्ध कंपनीला होत असतं आणि कंपनीचे जे प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट, त्यामधली जी काही इन्व्हेस्टमेंट आहे
ती इन्व्हेस्टमेंट कंपनी इथं करू शकते. Underwriters provide stability to the price of the securities by purchasing and selling various securities. This ultimately benefit the stock market. हा एक महत्त्वाचा भाग आहे की बॅलन्सिंग जे आहे, प्राइस फ्लक्च्युएशन, प्राइस बॅलन्सिंग मेंटेन करण्याचं काम कोण करत असतो? हा अंडररायटर करत असतो. कारण तो परचेस पण करत असतो, त्यानंतर तो सेल आउट पण करत असतो. त्यामुळे बॅलन्स किमतीमधली जी स्थिरता आहे ती मेंटेन करण्याचं काम हा अंडररायटर करत असतो. त्यातून एक प्रकारे हा जो अल्टिमेट बेनिफिट आहे, अंतिमता स्टॉक मार्केटलाच त्याचा काय होत असतो? फायदा होत असतो. ओके. सो आता गाईडलाईन्स काय आहेत सेबीच्या, सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया याच्या अंडररायटिंग प्रोसेसच्या अनुषंगाने काय गाईडलाईन्स आहेत त्या थोडक्यात आपण समजून घेऊया. इलिजिबिलिटी क्रायटेरिया, पात्र कोण आहे? अंडररायटर म्हणून काम करण्यासाठी पात्र कोण आहे? Procedure for registration and operational guidelines are covered under SEBI Underwriters Rule 1993 and SEBI Underwriters Regulation 1993. या अंतर्गत काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. The words underwriting and underwriter are defined in the aforesaid rules as under. So या रूलमध्ये अंडररायटिंग आणि अंडररायटर या शब्दाचा त्यांनी काय केलेला आहे? अर्थ सांगितलेला आहे. त्याची एक डेफिनेशन दिलेली आहे. पहा, अंडररायटिंगची डेफिनेशन मध्ये या रूलमध्ये काय आहे? Underwriting means an agreement with or without conditions to subscribe the securities of a body corporate when the existing shareholders of such body corporate or the public do not subscribe to the securities offered to them. So काय त्यांनी अर्थ केला आहे? एक अग्रीमेंट आहे विथ और विदाउट कंडिशन, म्हणजे काही अटी असतील किंवा अटी पण त्यामध्ये नसतील. काय आहे की ज्या सिक्युरिटीज आहेत त्याला इथे काय करायचं? सबस्क्राईब करायचं. की ज्या सिक्युरिटीज एक्झिस्टिंग शेअर होल्डरला किंवा पब्लिकला इथे काय केलेले असतात? इश्यू केलेले असतात. आणि हे एक्झिस्टिंग शेअर होल्डर किंवा पब्लिक जर ते सिक्युरिटीज सबस्क्राईब करत नसतील, म्हणजे मागणी त्याची करत नसतील, तर अशा वेळेला अंडररायटरनं त्या काय करायच्या असतात? खरेदी करायच्या असतात. ओके. आता अंडररायटरचा त्यांनी अर्थ काय सांगितलाय पहा. मीन्स अ पर्सन हु एंगेजेस इन द बिझनेस ऑफ अंडररायटिंग ऑफ अन इश्यू ऑफ सिक्युरिटीज ऑफ अ बॉडी कॉर्पोरेट. सो ही व्यक्ती असणार आहे. पर्सन म्हणजे इंडिव्हिज्युअल असेल, त्यामध्ये कंपनी असू शकते, ऑर्गनायझेशन असू शकते, वगैरे वगैरे. सो की जी काय असते? अंडररायटिंगच्या बिझनेसमध्ये एंगेज असते. ओके. त्याला इथे काय म्हटलं जात असते? अंडररायटर असं म्हटलं जात असतं. तर यातून अंडररायटिंगची संकल्पना ऑटोमॅटिकली काय होते? क्लिअर होत असते किंवा होते. ओके. रूल 3.1 ऑफ द अफरसेड रूल्स मेक्स रजिस्ट्रेशन विथ द सेबी कंपल्सरी. सो वरच्या रूलनुसार प्रत्येक अंडररायटरला स्वतःची नोंदणी करणं सेबीकडं काय आहे? मॅन्डेटरी आहे. द कोर्ट द सेड रूल, आता सेड रूल जो आहे त्याचं स्टेटमेंट काय आहे पहा. नो पर्सन शॅल ऍक्ट ॲज अंडररायटर अनलेस ही होल्ड्स अ सर्टिफिकेट ग्रँटेड बाय द बोर्ड अंडर द रेग्युलेशन. म्हणजे कोणताही अंडररायटर अंडररायटिंगचा बिझनेस करू शकत नाही. कधी? नो पर्सन शॅल ऍक्ट अंडररायटर अनलेस होल्ड्स अ सर्टिफिकेट ग्रँटेड बाय द बोर्ड अंडर द रेग्युलेशन. म्हणजे या कायद्यानुसार, या नियमानुसार जे बोर्ड तयार केलेलं आहे त्या बोर्डनं जोपर्यंत इथं अंडररायटरचं काम करण्याचं सर्टिफिकेट इथं दिलेलं नाही, तोपर्यंत कुणीही अंडररायटिंगचं काम इथं करू शकत नाही. ओके. कंडिशन्स फॉर रजिस्ट्रेशन. रूल 4 काय म्हटले पहा. कंडिशन्स काय? द बोर्ड मे ग्रँट or renew a certificate to an underwriter subject to the following condition. So सर्टिफिकेट कधी दिलं जातं किंवा रिन्यू ते सर्टिफिकेट कधी केलं जातं? तर पहिले, इन केस ऑफ एनी चेंज इन द स्टेटस अँड कॉन्स्टिट्यूशन द अंडररायटर शॅल ऑब्टेन प्रायर परमिशन ऑफ द बोर्ड टू कंटिन्यू टू ऍक्ट ॲज अंडररायटर. म्हणजे थोडक्यात काय? एखादा बदल झालेला असेल स्टेटस अँड कॉन्स्टिट्यूशन मध्ये या सेबीच्या म्हणा किंवा अंडररायटरचे जे रूल्स रेग्युलेशन्स असतील, तर अशा वेळेला प्रायर परमिशन सेबीकडून घ्यावी लागत असते. म्हणजे थोडक्यात काय? सेबीचं स्टेटस किंवा कॉन्स्टिट्यूशन बदललं की सगळ्या अंडररायटरला काय करावं लागेल? परमिशन घ्यावी लागेल. देन विदाउट प्रिज्युडिस टू ऑब्लिगेशन्स अंडर एनी अदर द अंडररायटर शॅल एंटर इन टू व्हॅलिड अग्रीमेंट विथ द बॉडी कॉर्पोरेट ऑन हुज बिहाफ ही इज ऍक्टिंग ॲज अंडररायटर अँड द सेड अग्रीमेंट अमंग्स अदर may define the allocation of duties
अँड रिस्पॉन्सिबिलिटीज बिटवीन हिम अँड सच बॉडी कॉर्पोरेट अँड. सो काय आहे याचा अर्थ, विदाउट एनी प्रिज्युडिस टू ॲप्लिकेशन अंडर एनी अदर अंडररायटर शॅल एंटर इन टू व्हॅलिड ॲग्रीमेंट. म्हणजे कोणताही एक मतभेद किंवा एक जे दूषित भाव आहे, प्रेज्युडिस, तो मनामध्ये न ठेवता अंडररायटरने काय करायचं असतं, एक जे व्हॅलिड ॲग्रीमेंट आहे ते ॲग्रीमेंट करायचं असतं. ओके. सो ही शॅल पे अमाऊंट ऑफ फीज ऑफ रजिस्ट्रेशन इन द मॅनर प्रोव्हाइडेड इन द रेग्युलेशन. सो एक जी फी आहे रजिस्ट्रेशनची, ती फी पेड करून काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन इथं घ्यायचं आहे. ही शॅल अबाइड बाय द रूल्स अँड रेग्युलेशन्स मेड अंडर द ऍक्ट in respect of the activities carried on by him as underwriter. So as an underwriter जे काय रूल्स अँड रेग्युलेशन्स या ऍक्टमध्ये केलेले आहेत त्याला तो काय असणार आहे, बांधील असणार आहे, अबाईड. म्हणजे ते त्यानं ऍक्सेप्ट करायचे आणि त्यानुसारच त्यानं त्याचं काय करायचं आहे, ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या ऍक्टिव्हिटीज करावयाच्या आहेत. सो पात्रता काय आहे, इलिजिबिलिटी क्रायटेरिया रेग्युलेशन 6 आहे तो. हॅज द नेसेसरी infrastructure like adequate office space, equipments, manpower to effectively discharge his activity. म्हणजे त्याच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत प्रभावीपणे करण्यासाठी त्याच्याकडे एक नेसेसरी जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पुरेसं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते असणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक अडिक्वेट पुरेसं ऑफिस स्पेस असणं गरजेचं आहे. जे इक्विपमेंट्स आहेत त्या अनुषंगाने लागणारे, मग कॉम्प्युटर मोबाईल काय असेल ते इक्विपमेंट्स त्याच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जी मॅनपॉवर आहे ती मॅनपॉवर त्या अंडररायटरकडे असणं गरजेची आहे. Has any past experience in underwriting or has in his employment minimum 2 persons who had the experience in underwriting. म्हणजे त्याला एक अंडररायटिंगचा पाठीमागला एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. जर नसेल तर किमान 2 व्यक्ती त्यांना अशा एम्प्लॉयमेंट म्हणजे एम्प्लॉई म्हणून ठेवल्या पाहिजेत की ज्यांना काय आहे या अंडररायटिंगचा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे थोडक्यात काय, इथं अंडररायटिंगचं काम करत असताना त्या व्यक्तीला एक्सपिरियन्स असणं काय आहे, गरजेचं आहे. और एनी पर्सन डायरेक्टली और इनडायरेक्टली कनेक्टेड विथ द ऍप्लिकंट हॅज नॉट बीन ग्रांटेड रजिस्ट्रेशन बाय द बोर्ड अंडर द ऍक्ट. सो डायरेक्टली और इनडायरेक्टली कनेक्टेड विथ द ऍप्लिकंट हॅज नॉट बीन ग्रांटेड रजिस्ट्रेशन बाय द बोर्ड अंडर द ऍक्ट. म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या अंडररायटरला जर कनेक्ट असेल डायरेक्टली इनडायरेक्टली, तर त्याला सेपरेट अंडररायटिंगचं इथं जे लायसन आहे, रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन इथं दिलं जात नाही. ओके. फुलफिल्स द कॅपिटल ॲड्युकेसी रिक्वायरमेंट स्पेसिफाईड इन रेग्युलेशन 7. तर रेग्युलेशन 7 मध्ये एक कॅपिटल ॲड्युकेसी रिक्वायरमेंट म्हणजे त्याच्याकडे भांडवल किती असावं हे रेग्युलेशन 7 मध्ये दिलेलं आहे. ती अट त्यांनी पूर्ण केली पाहिजे. मग ते भांडवल किती असावं हे आपण पुढे काय करूया बघूया. ही अट त्यानं पूर्ण केली पाहिजे. दुसरं कॅपिटल त्याच्याकडे असणं गरजेचं आहे. इज अ फिट अँड प्रॉपर पर्सन. आणि एक योग्य आणि त्या कामाला अचूक अशी व्यक्तीच यामध्ये काय केली जाईल, इथं अंडररायटर म्हणून मान्यता दिली जाणार आहे. ओके. इज अ फिट अँड प्रॉपर पर्सन, तो असणं गरजेचं आहे. ओके. आता पहा, हे कॅपिटल ॲड्युकेसी रिक्वायरमेंट इथं आपण बघितलं होतं की फुलफिल्स द कॅपिटल ॲड्युकेसी रिक्वायरमेंट स्पेसिफाईड इन रेग्युलेशन 7. किती कॅपिटल त्याच्याकडे असणं गरजेचं आहे. रेग्युलेशन 7 काय सांगतो, द कॅपिटल ॲड्युकेसी रिक्वायरमेंट रेफर्ड टू इन सबs रेग्युलेशन डी ऑफ द रेग्युलेशन 6 शॅल नॉट बी लेस दॅन द नेट वर्थ ऑफ ₹20 लाख. म्हणजे 20 लाखापेक्षा कमी त्याचं नेटवर्थ असता कामा नये. म्हणजे 20 लाख आणि त्याच्यापेक्षा जास्तच कॅपिटल ॲड्युकेसी त्या अंडररायटरची असणं गरजेचं आहे. ओके. आता जनरल ऑब्लिगेशन्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज सेबी काय सांगतं पाहायचं आपल्याला. एव्हरी अंडररायटर शॅल at all times abide by the code of conduct as specified in schedule 3. म्हणजे शेड्यूल 3 मध्ये जे कोड ऑफ कंडक्ट दिलेले आहेत त्याला तो काय असला पाहिजे, बांधलेला असला पाहिजे. त्याची जाणीव ठेवून त्यानं काम केलं पाहिजे. एव्हरी अंडररायटर शॅल एंटर इनटू एन अग्रीमेंट रेफर टू इन क्लॉज बी ऑफ रूल 4 विथ ईच बॉडी कॉर्पोरेट ऑन whose behalf he is acting as underwriter, and the said agreement shall amongst other things provide for following namely. So इथं या काही रेग्युलेशन 14 मधल्या ज्या बाबी आहेत त्यांना डोळ्यासमोर ठेवून काय करायचं आहे, जे अग्रीमेंट आहे ते अग्रीमेंट त्या संबंधित कंपनी बरोबर इथं करायचं आहे. म्हणजे ज्या कंपनीचा तो एक अंडररायटर म्हणून काम करतो ते काम करत असताना या काही बाबी डोळ्यासमोर ठेवून त्यांना अग्रीमेंट करायचं आहे. सो काय म्हणतं त्यांनी, द पिरियड फॉर विच द अग्रीमेंट शॅल बी इन फोर्स. तर एक पिरियड
तो स्पेसिफिक करून घ्यायचा आहे. द अमाऊंट ऑफ अंडररायटिंग ऑब्लिगेशन्स, अंडररायटिंगची जी काय ऑब्लिगेशन्स आहेत त्याची जी काय अमाऊंट आहे ती काय करायची आहे त्यामध्ये विचारात घ्यायची आहे. ओके, देन द पिरियड within which the underwriter has to subscribe to the issue after being intimated by or on behalf of such body corporate. जो पिरियड आहे तो पिरियड इथं फिक्स करायचा आहे आणि त्या पिरियडमध्ये जे सबस्क्रिप्शन आहे ते सबस्क्रिप्शन त्या कंपनीला मिळेल याची एक जी जबाबदारी आहे ती जबाबदारी अंडररायटरने काय करायची आहे स्वीकारायची आहे. द अमाऊंट ऑफ कमिशन ऑर ब्रोकरेज पेबल टू द अंडररायटर, एक जी अमाऊंट आहे ती त्यामध्ये त्याने काय करून घ्यायची आहे तिथं फिक्स करून घ्यायची आहे. डिटेल्स ऑफ अरेंजमेंट्स इफ एनी मेड बाय द अंडररायटर फॉर फुलफिलिंग द अंडररायटिंग ऑब्लिगेशन. सो जी काय डिटेल्स ऑफ अरेंजमेंट आहे म्हणजे अंडररायटिंग ऑब्लिगेशन त्याला जी पूर्ण करायची आहेत म्हणजे एक जबाबदाऱ्या ज्या आहेत आम्ही म्हणून घेतलेल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी म्हणून एक जी काय अरेंजमेंट आहे एक व्यवस्था जी आहे ती व्यवस्था काय करायची आहे त्यानं यामध्ये करायची आहे. म्हणजे अग्रीमेंट करत असताना या बाबी अंडररायटर आणि कंपनीने काय करायच्या आहेत विचारात घ्यायच्या आहेत. ओके, जनरल रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत अंडररायटरच्या. अंडररायटर शॅल नॉट डिराइव्ह एनी डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट बेनिफिट फ्रॉम अंडररायटिंग द इश्यू अदर दॅन द कमिशन ऑर ब्रोकरेज पेबल अंडर द अग्रीमेंट ऑफ फॉर अंडररायटिंग. म्हणजे त्यानं काय करायचं आहे फक्त कमिशनच एक्सेप्ट करायचं आहे किंवा ब्रोकरेज घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जे बेनिफिट्स आहेत ते त्यानं मिळवायचे नाहीत. शॅल नॉट डिराइव्ह एनी डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट बेनिफिट अदर दॅन कमिशन ऑर brokerage. The total underwriting obligation under all the agreements referred to in clause B of Rule 4 shall not exceed 20 times to the net worth referred to in Regulation 7. म्हणजे त्याची जी काय नेट वर्थ आहे नॉट लेस दॅन 20 लाख. ओके, त्याच्यापेक्षा जास्त ते नेटवर्थ असू शकते. सो जे अंडररायटिंग ऑब्लिगेशन तिथं तो ऍक्सेप्ट करेल ते ऍक्सेप्ट करत असताना ते किती त्यानं ऍक्सेप्ट करावं शॅल नॉट एक्सीड 20 टाइम्स ऑफ नेटवर्थ. म्हणजे त्याची असणारी जी काय नेटवर्थ आहे त्याच्या 20 टाइम्स त्याच्यापेक्षा जास्त अंडररायटिंगचं जे ऑब्लिगेशन आहे ते ऍक्सेप्ट करायचं नाही. म्हणजे त्याच्या असणाऱ्या मालमत्तेच्या 20 पट तो अंडररायटिंग काय करू शकतो इथं जबाबदारी स्वीकारू शकतो. एव्हरी अंडररायटर इन द इव्हेंट ऑफ बीइंग कॉल्ड अपॉन टू सबस्क्राईब फॉर सिक्युरिटीज of body corporate pursuant to an agreement referred to in clause B of Rule 4 shall subscribe to such securities within 45 days of the receipt of such intimation from such body corporate. So सिंपल आहे, मोठं स्टेटमेंट आहे परंतु सिंपल याचा अर्थ आहे की हा जो अंडररायटर आहे कोणताही अंडररायटर इन द इव्हेंट ऑफ बिंग कॉल्ड अपॉन द सबस्क्राईब ऑफ सिक्युरिटीज म्हणजे सिक्युरिटी सबस्क्राईब करण्यासाठी जो कॉल दिलेला आहे ओके त्या संबंधित कंपनीनं तर काय करायचं जनरली 45 दिवसाच्या आत त्याचं इथं सबस्क्रिप्शन होईल याची जबाबदारी या अंडररायटरनं काय करायची आहे इथं स्वीकारायची आहे. सच सिक्युरिटी रेफर टू इन क्लास बी ऑफ रूल 4 शॅल सबस्क्राईब टू सच सिक्युरिटीज विदिन 45 डेज ऑफ द रिसीट ऑफ इंटिमेशन फ्रॉम सच बॉडी कॉर्पोरेट. म्हणजे 45 दिवसाच्या आत हे सबस्क्रिप्शन होईल पूर्ण होईल ही जबाबदारी अंडररायटरने काय करायची आहे स्वीकारायची आहे. ओके, सो काही जी बुक्स ऑफ अकाउंट्स आहेत ते अंडररायटरला इथं मेंटेन करावे लागतात. टू मेंटेन प्रॉपर बुक्स ऑफ अकाउंट्स अँड रेकॉर्ड्स. सो एव्हरी अंडररायटर शॅल ऑल्सो मेंटेन द फॉलोइंग रेकॉर्ड्स विथ रिस्पेक्ट टू खालील काही रेकॉर्ड त्याला मेंटेन करावं लागतं. डिटेल्स ऑफ ऑल अग्रीमेंट्स रेफर टू इन क्लॉज बी ऑफ रूल 4 म्हणजे या रूल 4 मध्ये जो क्लॉज बी आहे त्यानुसार जे अग्रीमेंट केले आहेत त्याची जे डिटेल्स आहेत संपूर्ण ती त्यानं काय करायचे आहेत रेकॉर्ड म्हणून ठेवायची आहेत. देन total amount of securities of each body corporate subscribed to in pursuance of agreement referred to in clause B of rule 4. So जे टोटल अमाऊंट आहे सिक्युरिटीजची जी सबस्क्राईब केली गेलेली आहे इन पर्शन्स ऑफ अन अग्रीमेंट रेफर्ड टू क्लॉज बी ऑफ रूल 4 त्याची इथं काय करायचे त्यानं नोंद ठेवायची आहे. म्हणजे सबस्क्रिप्शन किती झालेलं आहे संबंधित कंपनीचं त्याविषयीची जी नोंद आहे ती नोंद इथं त्यानं काय करायची आहे ठेवायची आहे. Then statement of capital adequacy requirements as specified in regulation 7. जे रेग्युलेशन 7 मध्ये कॅपिटल एडिक्वेसी रिक्वायरमेंट आहे त्याचं एक जे स्टेटमेंट आहे ते त्यानं मेंटेन करायचं आहे रेकॉर्ड ठेवायचं आहे. सच अदर रेकॉर्ड्स
ॲज मे बी स्पेसिफाईड बाय बोर्ड फॉर अंडररायटिंग. आणि जे अंडररायटिंगचं बोर्ड आहे सेबीचं, त्यांनी जे रेकॉर्ड मेंटेन करणं गरजेचं आहे त्या त्यावेळच्या सिच्युएशननुसार सांगितलेलं असेल ते रेकॉर्ड त्यानं काय केलं पाहिजे, मेंटेन केलं पाहिजे. एव्हरी अंडररायटर शॅल इंटिमेट टू द बोर्ड द प्लेस वेअर द बुक्स ऑफ अकाउंट्स, रेकॉर्ड्स अँड डॉक्युमेंट्स आर मेंटेन. सो प्रत्येक अंडररायटरनं हे जे बोर्ड आहे सेबीनं तयार केलेलं त्याला त्याची सूचना दिली पाहिजे. म्हणजे हे अकाउंट्स, रेकॉर्ड वगैरे कुठं ठेवलेलं आहे त्याविषयीची जी काय माहिती आहे प्लेस, ती माहिती त्या बोर्डला इथं प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. ओके. सो रेग्युलेशन 17 काय सांगतो, एव्हरी अंडररायटर शॅल प्रिझर्व द बुक्स ऑफ अकाउंट अँड अदर रेकॉर्ड्स अँड डॉक्युमेंट्स मेन्शन अंडर धिस चॅप्टर फॉर मिनिमम पिरियड फॉर 5 years. म्हणजे थोडक्यात काय, हे जे बुक्स ऑफ अकाउंट्स आहेत किंवा रेकॉर्ड जे आहेत किंवा वेगवेगळी जी डॉक्युमेंट्स आहेत त्या अंडररायटिंगच्या अनुषंगानं कमीत कमी 5 वर्षासाठी त्यानं हे रेकॉर्ड स्वतःजवळ ठेवणं गरजेचं आहे. ओके. सो रेग्युलेशन 18 नुसार ज्या पॉवर्स आहेत त्या बोर्डला त्या कोणत्या आहेत, द बोर्ड मे ॲट एनी टाइम कॉल फॉर एनी इन्फॉर्मेशन फ्रॉम द अंडररायटर विथ रिस्पेक्ट टू एनी मॅटर रिलेटिंग टू अंडररायटिंग बिझनेस. सो अंडररायटिंग बिझनेसच्या अनुषंगानं जर त्या बोर्डला काही माहिती लागलेली असेल, कॉल फॉर एनी इन्फॉर्मेशन, ती माहिती ते बोर्ड काय करू शकतं, मागवू शकतं आणि अंडररायटरला ते प्रोव्हाइड करावं लागेल. वेअर इन इन्फॉर्मेशन इज कॉल्ड फॉर अंडर सब रेग्युलेशन 1, इट शॅल बी ड्युटी ऑफ द अंडररायटर टू फर्निश सच इन्फॉर्मेशन. म्हणजे अशी जर माहिती मागवली तर अशा वेळेला त्याची एक जबाबदारी आहे कोणाची, अंडररायटरची. ती जी माहिती आहे फर्निश सच इन्फॉर्मेशन ती प्रोव्हाइड करणं ऑटोमॅटिकली त्या अंडररायटरची मग काय राहणार आहे, जबाबदारी राहणार आहे. ओके. तर ही अशा पद्धतीनं काय आहे अंडररायटिंगची कॉन्सेप्ट आहे. सिंपल आहे की स्टॉक मार्केटमध्ये अंडररायटर काय करत असतो, ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे जे इश्यू आहेत ते सक्सेस करून देणं, यशस्वी करून देणं, त्यांची जी भांडवलाची गरज आहे ती गरज इथं पूर्ण करून देणं हे त्या अंडररायटरचं काय असतं, काम असतं. मग ही एक व्यक्ती असू शकेल, एखादी कंपनी असू शकेल, फर्म असू शकेल, कोणीही हे अंडररायटिंगचं काय करते, काम करू शकते. फक्त सेबीच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार काय करायचं असतं, स्वतःची इथं नोंदणी करायची असते आणि ज्या काही अटी शर्ती आहेत सेबीच्या त्या अटी आणि शर्तीची त्या अंडररायटरला काय करायची असते, पूर्तता करायची असते. हे काम त्या अंडररायटरला करावं लागत असतं.